मित्रांनो, आपण आजच्या परिस्थितीकडे डोळसपणे पहा. आजही आपल्या घरामध्ये मुलं इंग्रजी शिकतात, पण इतिहास विसरतात. आजही सत्ता हाती आहे, पण स्वाभिमान गहाण टाकला जातोय. आजही युवा शक्ती आहे, पण दिशाहीन, भरकटलेली आणि फसवली जाणारी आहे. जर आज आपण गप्प बसलो तर उद्या आपल्या पिढ्यांना गुलामगिरीपेक्षा भयंकर परिस्थितीला सामोरं जावं लागेल. म्हणूनच हे असं चालणार नाही. या मातीतल्या प्रत्येक युवकाला, प्रत्येक लेखाला शिवरायांच्या विचारांनी प्रेरित करायचं आहे. फक्त इतिहास सांगण्यासाठी नाही, तर एक नवा इतिहास घडवण्यासाठी. आज सोशल मीडियावर शिवाजी महाराजांची गाथा सांगणारे हजारो चॅनल्स आहेत, पण खरी समस्या काय आहे ते फक्त सांगतात, पण झोपलेल्या मनांना जागवत नाहीत. ते फक्त दाखवतात, पण हृदयात ठिणगी पेटवत नाहीत. तरुणांनो, ही वेळ झोपण्याची नाही. स्वराज्याचे शिलेदार झालेले छत्रपती शिवराय आज तुमच्यात जन्माला यायला हवे.